Okay, welcome to this class. So previous class मध्ये आपण जे काही कॉन्सेप्ट्स होते ऑसिलेशन चॅप्टरचे ते सगळे कॉन्सेप्ट्स आपण बघितलेले आहेत. आज आपण ते कॉन्सेप्ट्स पुन्हा एकदा रिवाइज किंवा ब्रीफ करतोय आणि त्याच्यामध्ये काही म्हणजे जे आपण ऑलरेडी लर्न केलेले कॉन्सेप्ट्स आहेत त्याच्यामध्येच थोडंसं डेप्थ मध्ये जाऊन आपल्याला आणखी काही मॉडिफिकेशन्स किंवा काही ऍडिशनल कॉन्सेप्ट्स बघता येतात का आपल्याला हे एक्सप्लोर करायचं आहे. सो द फर्स्ट पार्ट जो आहे लेक्चरचा फर्स्ट पार्ट जो आहे इट्स अबाउट composition of two SHMs with same period. आता कंपोजिशन ऑफ SHM म्हणजे काय? सपोज आपल्याकडे दोन SHM आहेत आणि आता SHM चे इक्वेशन आपण जनरल फॉर्म मध्ये बघितलेलं आहे. सो लेट्स कॉल दिस डिस्प्लेसमेंट ऑफ फर्स्ट SHM इज x1 इक्वल्स टू amplitude A1 times sin of ओमेगा टी प्लस अल्फा 1. म्हणजे याच्यामध्ये काय फर्स्ट SHM जी आहे त्या SHM चा पार्टिकल जो आहे त्याचा डिस्प्लेसमेंट x1 इज गिवन बाय त्या SHM चा एम्प्लिट्यूड A1 आहे. पिरियड जो आहे तो बघा इथं अँग्युलर फ्रिक्वेन्सी आहे ती ओमेगा आहे, टी इज टाइम अँड अल्फा 1 इज अ फेज कॉन्स्टंट ऑफ दिस फर्स्ट SHM. आता इथं टाइम पिरियड सेम आहे, हे महत्वाचं आहे. त्यामुळे दुसरी ज्यावेळेस आपण SHM डिस्क्राइब करू तर डिस्प्लेसमेंट ऑफ सेकंड इज गिवन बाय x2, एम्प्लिट्यूड त्याचं डिफरंट असू शकतं A2, साइन ऑफ आता इथं ओमेगा जो असणार तो ओमेगा मस्ट बी सेम कारण सेम टाइम पिरियड आहे, ओमेगा टी प्लस फेज कॉन्स्टंट कॅन बी डिफरंट. सो आता कंपोजिशन म्हणजेच काय? कंपोजिशन म्हणजे जर समजा इफ अ पार्टिकल इज एक्सपोज टू बोथ SHM सायमल्टेनियसली, म्हणजे समजा त्याच्यावर जो ऍक्ट होणार जो ड्रायव्हिंग फोर्स आहे, लेट्स कॉल दिस फोर्स एज रिस्टोरिंग फोर्स, आणि त्या रिस्टोरिंग फोर्सचं जे काही डिस्प्लेसमेंट आहे विच डिपेंड्स ऑन डिस्प्लेसमेंट, हे डिस्प्लेसमेंट इज गिवन बाय दिस फॉर्म्युला, दिस अँड दिस. अँड इफ अ पार्टिकल इज being exposed to both SHM simultaneously but both are having same period, त्यावेळेस नेट जे डिस्प्लेसमेंट असणार आहे पार्टिकलचं दॅट इज गिवन बाय x1 प्लस x2, आणि दिस कॅन बी एक्सप्रेस्ड कॉमनली और जनरली ऍज ए साइन ओमेगा टी, कारण ओमेगा जो आहे तो बघा इथं ओमेगा सेम आहे, फ्रिक्वेन्सी विल नॉट चेंज, सो ओमेगा टी प्लस सम फेज कॉन्स्टंट अल्फा. आणि इथं म्हणजे आपल्याला काय केलेलं आहे, जो नेट डिस्प्लेसमेंट फील्ड आहे SHM पार्टिकलची ती रिटर्न इन द फॉर्म ऑफ अनदर SHM. सो दिस इज कॉल्ड एज सुपरपोज्ड SHM. सुपरपोज्ड का? कारण दोन ज्या डिफरंट SHM होतं त्यांची आपण ऍडिशन लिहिली आहे, दॅट्स वाय इट इज कॉल्ड सुपरपोज्ड SHM. मग याच्यामध्ये हे जे एम्प्लिट्यूड आहे सुपरपोज्ड SHM चा एम्प्लिट्यूड, दिस एम्प्लिट्यूड डिपेंड्स ऑन एम्प्लिट्यूड्स ऑफ दिस टू SHMs as well as these angles, phase constants alpha 1 and alpha 2. आणि याचं एक्सप्रेशन बघा, याचं एक्सप्रेशन काय? स्क्वेअर रूट ऑफ, याचं एक्सप्रेशन स्क्वेअर रूट ऑफ A1 स्क्वेअर प्लस A2 स्क्वेअर प्लस 2A1 A2 cos of alpha 1 minus alpha 2, cos of alpha 1 minus alpha 2. आता हे कशासारखं आहे? दिस इज क्वाइट एनालॉजिकल विथ रिझल्टंट ऑफ टू वेक्टर्स. रिझल्टंट ऑफ टू वेक्टर्स म्हणजे काय? इफ टू वेक्टर्स आर इन्क्लाइंड टू इच अदर ॲट अन अँगल ऑफ थीटा देन द रिझल्टंट इज गिवन बाय p स्क्वेअर प्लस q स्क्वेअर प्लस 2pq cos थीटा. मग इथं पण तसंच आहे, इथं फेज अँगल पहिल्याचा अल्फा 1 आहे, दुसऱ्याचा फेज कॉन्स्टंट अल्फा 2 आहे, त्यामुळे डिफरन्स इन फेज कॉन्स्टंट इज व्हॉट? अल्फा 1 मायनस अल्फा 2. सो सिमिलर एनालॉजिकल टू रिझल्टंट ऑफ टू वेक्टर्स, इथं रिझल्टंट ऑफ एम्प्लिट्यूड काय मिळणार आहे? A1 स्क्वेअर प्लस A2 स्क्वेअर प्लस 2A1 A2 कॉस ऑफ अल्फा 1 मायनस अल्फा 2. आणि जो फेज अँगल आहे याचा फॉर्म्युला tan अल्फा इक्वल्स टू इट इज गिवन बाय A1 साइन अल्फा 1 प्लस A2 साइन अल्फा 2 डिवाइडेड बाय A1 कॉस अल्फा 1 प्लस A2 कॉस अल्फा 2. सो हा जो फॉर्म्युला आहे tan अल्फाचा, दिस विल गिव्ह यू रिझल्टंट फेज कॉन्स्टंट अल्फा ऑफ सुपरपोज्ड SHM and that depends on amplitude as well as phase constants of both SHMs to be superposed. त्या दोघांवर पण डिपेंड असणार आहे. मग याच्यामध्ये आपण स्पेशल केसेस कन्सिडर करू शकतो. बघा स्पेशल केस 1 जर मी कन्सिडर केली, काय केली कन्सिडर?
समजा आता हे जर अँप्लिट्यूडचा जर फॉर्म्युला बघितला तर अँप्लिट्यूडचं मॅक्सिमम व्हॅल्यू जे आहे, अँप्लिट्यूड मॅक्सिमम हे कधी किती असू शकतं? अँप्लिट्यूड मॅक्सिमम असण्यासाठी बघा A1 स्क्वेअर A2 स्क्वेअर A1 A2 विल बी सेम. डिपेंड कशावर असणार आहे? फक्त या फॅक्टरवर डिपेंड असणार आहे, कॉस अल्फा 1 मायनस अल्फा 2. आणि कॉस अल्फा 1 मायनस अल्फा 2 ची मॅक्सिमम व्हॅल्यू जी असते ती 1 असते. मग जर कॉस अल्फा 1 मायनस अल्फा 2 ची व्हॅल्यू 1 असेल तर स्क्वेअर रूट मध्ये टर्म होते A1 स्क्वेअर प्लस A2 स्क्वेअर प्लस 2A1 A2 विच इज स्क्वेअर ऑफ A1 प्लस A2. ब्रॅकेटचा स्क्वेअर असणार आहे त्यामुळे स्क्वेअर रूट घेतल्यानंतर स्क्वेअर निघून जाणार आहे. सो इट विल बिकम A1 प्लस A2. कधी? when cos of alpha 1 minus alpha 2 will become equals to 1. This implies cos alpha 1 minus alpha 2 जर 1 असेल तर alpha 1 minus alpha 2 equals to काय असणार आहे? 0 असणार आहे. और यालाच काय म्हणू शकतो आपण? अल्फा 1 इक्वल्स टू अल्फा 2. म्हणजे दोन्ही SHM जे आपण सुपरपोज करतोय त्यांचा फेज कॉन्स्टंट काय? सेम आहे. म्हणजेच amplitude is maximum when both SHM has same phase constant. म्हणजे दोघांचा फेज कॉन्स्टंट काय पाहिजे? सेम. आणि यालाच म्हणायचं दॅट इज इन फेज. त्याला काय म्हणायचं? इन फेज. म्हणजे ज्यावेळेस दोन SHM चा फेज कॉन्स्टंट सेम असतो त्यावेळेस दोन्ही SHM काय असतात? फेज मध्ये असतात. इन फेज म्हणायचं. सेकंड केस जर समजा कन्सिडर केली, जर समजा मी मिनिमम फाइंड आउट करायचं म्हटलं, मिनिमम अँप्लिट्यूड किती असू शकतं, तर काय असणार आहे? दॅट अगेन डिपेंड्स ऑन व्हॅल्यू ऑफ कॉस अल्फा 1 मायनस अल्फा 2. आणि कॉस ऑफ थिटा याची मिनिमम व्हॅल्यू जी असते ती किती असते? -1 असते. मग कॉस अल्फा 1 मायनस अल्फा 2 जर मिनिमम -1 कन्सिडर केलं तर रूट मधलं एक्सप्रेशन काय होणार बघा? A1 स्क्वेअर प्लस A2 स्क्वेअर मायनस 2A1 A2 विच इज स्क्वेअर ऑफ A1 मायनस A2. त्यामुळे स्क्वेअर रूट घेतल्यानंतर निघून जाणार आहे. सो इट विल बी A1 मायनस A2. It will be A1 minus A2 and this will occur when cos of alpha 1 minus alpha 2 equals to किती असणार आहे? -1. म्हणजेच काय असणार आहे बघा? त्यावेळेस अँगल अल्फा 1 मायनस अल्फा 2 किती असेल? कॉस 180 ची व्हॅल्यू किती असते? -1. सो अल्फा 1 मायनस अल्फा 2 वुड बी इक्वल टू पाय इन रेडियन्स. मग ज्यावेळेस दोन SHM च्या फेज कॉन्स्टंट मधला डिफरन्स पाय असतो that time it is called out of phase. म्हणजे amplitude is minimum when difference in phase constants of SHMs is pi. आणि त्यालाच म्हणायचं दॅट इज आउट ऑफ फेज. त्याला काय म्हणायचं? आउट ऑफ फेज. म्हणजे दोन SHM च्या फेज कॉन्स्टंट मधला डिफरन्स जर पाय असेल तर बोथ SHMs आर सेड टू बी आउट ऑफ फेज. आणि जर दोन SHM चा फेज कॉन्स्टंट सेम असेल म्हणजे त्यांच्यातला डिफरन्स 0 असेल देन त्यांना बोथ SHMs आर सेड टू बी इन फेज. म्हणजे इन फेज असेल फेज कॉन्स्टंट सेम, आउट ऑफ फेज असेल फेज कॉन्स्टंट मधला डिफरन्स असणार तो किती असणार आहे? पाय असणार आहे. आणि जर समजा थर्ड एक स्पेशल केस कन्सिडर केली, कधी? आता याची मॅक्सिमम व्हॅल्यू 1 कन्सिडर केली, मिनिमम व्हॅल्यू -1 केली, मीन व्हॅल्यू याची किती असते? 0. मग लेट्स से व्हेन काय होतं बघूया आपण, व्हेन कॉस ऑफ अल्फा 1 मायनस अल्फा 2 इक्वल्स टू 0. कधी असणार आहे 0? दॅट इज अल्फा 1 मायनस अल्फा 2 यांच्यातला डिफरन्स किती पाहिजे? π/2 पाहिजे. त्यावेळेस अँप्लिट्यूड जे असणार आहे दॅट इज इक्वल टू व्हॉट? That is equal to just A1 square plus A2 square. That is nothing but A1 square plus A2 square. So this is all about composition of two SHM. म्हणजे दोन SHM जर आपण सुपरपोज केल्या तर त्याचं रिझल्टंट अँप्लिट्यूड आणि रिझल्टंट फेज कॉन्स्टंट जो असतो that depends on amplitudes as well as phase constants of both SHM. So note this down. Quickly note down करा.
आता याच्यामध्ये नोट डाऊन करण्यासारखा इम्पॉर्टंट पॉईंट कुठला आहे बघा, हे जे काय तुम्ही फॉर्म्युले यूज करणार आहे, रिझल्टंट अँप्लिट्यूड असेल किंवा रिझल्टंट फेज कॉन्स्टंट असेल, हे करत असताना सुपरपोजिशन ज्या तुम्ही दोन SHM चं केलेलं आहे त्याचा फॉर्म बघा कसा आहे. इथं पण साईनच आहे आणि इथं पण साईनच आहे. इट्स नॉट लाईक की इथं A1 साइन ऑफ सम अँगल आणि इकडे A2 कॉस ऑफ सम अँगल आहे. दोन्हीकडे पण काय आहे, साइन साइन आहे. जर दोन्हीकडे साइन साइन असेल तरच या फेज कॉन्स्टंट मधला तुम्ही डिफरन्स घेऊ शकता इथे या फॉर्म्युलामध्ये, α1 मायनस α2. अदरवाईज काय करावं लागेल, एका ठिकाणी साइन असेल आणि एका ठिकाणी कॉस असेल तर तुम्हाला आयदर कॉसचं साइन करावं लागेल किंवा साइनचं कॉस करावं लागेल. मग ते आपण करू शकतो. ट्रिग्नॉमेट्री, बेसिक ट्रिग्नॉमेट्री माहित पाहिजे. जे कॉसचं साइन करायचं असेल तर काय करू शकतो, π/2 मायनस थिटा केला तर कॉसचं साइन होतं. सिमिलरली साइन π/2 मायनस थिटा केला तर कॉस थिटा होतं. सो दॅट डिपेंड्स, म्हणजे साइनचं कॉस करा किंवा कॉसचं साइन करा आणि मग त्याच्यानंतर फेज कॉन्स्टंट मधला आपण डिफरन्स इथं फॉर्म्युलामध्ये वापरावा लागणार आहे. त्यामुळे रिमेंबर की याच्यामध्ये सुपरपोज करत असताना अँप्लिट्यूड्स कॅन बी डिफरंट, बट फॉर्म ऑफ SHM मध्ये साइन फंक्शन असेल पिरियडिक तर दुसऱ्यामध्ये पण साइनच पाहिजे. दोघांचा पिरियड सेमच पाहिजे. दोघांचा पिरियड डिफरंट असेल तर इट विल बिकम मोर कॉम्प्लिकेटेड. लक्षात. सो बेसिकली जर दोघांचा पिरियड जर डिफरंट असेल तर इट विल so resultant SHM will oscillate with both frequencies ω1 and ω2 and their combinations, so it becomes more complicated, so let's not worry about that. Okay, so this is important. Sin. आता जर समजा साइन आणि कॉस असेल तर काय करायचं बघा. समजा याच मध्ये समजा एक SHM मी अशी घेतली, x1 इक्वल्स टू A1 sin let's say omega t, and let's not worry about the phase constant now, sin omega t. आणि समजा A2 जर घेतला आपण, x2 इक्वल्स टू A2, आता इथं मी घेताना cos omega t घेतला, A2 cos omega t, and let's superpose this. So x is given by A1 sin omega t plus A2 cos omega t. आणि आता याचं रिझल्टंट जे आहे, सो लेट्स राईट A. आता मी इथे पुढे साइन किंवा कोसाइन लिहित नाही, दॅट डिपेंड्स, म्हणजे तुम्ही कसंही एक्सप्रेस करू शकता. पण आता मला काय करायचं आहे, याचा रिझल्टंट अँप्लिट्यूड जे आहे ते मला डिटरमाइन करायचं आहे. रिझल्टंट अँप्लिट्यूड जे आहे ते सुपरपोजिशन ऑफ SHM चं डिटरमाइन करायचं आहे. आता हे एक्सप्रेशन कसं सिम्प्लिफाय करायचं बघा. म्हणजे याच्यामध्ये पण परत नोट डाऊन करा. फॉर्म जो आहे म्हणजे अँप्लिट्यूड इज डिफरंट, दॅट्स ओके. फॉर्म जो आहे त्याच्यामध्ये पिरियडिक फंक्शन जी यूज केलेले आहेत, एकामध्ये साइन यूज केलेला आहे, दुसऱ्यामध्ये कॉस यूज केलेला आहे. आणि अगेन पिरियड जो आहे, टाइम पिरियड किंवा अँग्युलर फ्रिक्वेन्सी जी आहे ती ओमेगा सेम आहे दोघांमध्ये, बरोबर. मग याला सिम्प्लिफाय कसं करायचं बघा. याला सिम्प्लिफाय तुम्ही दोन वेज मध्ये करू शकता. कुठल्या वेज मध्ये करू शकता बघा. समजा A1 ला जर मी समजा कॉस अल्फा म्हणून डिफाइन केलं आणि A2 ला जर मी साइन अल्फा म्हणून डिफाइन केलं. A1 ला काय घेतलं मी, कॉस अल्फा, आणि A2 इज साइन अल्फा. तर एक्सप्रेशन काय होणार बघा, x इक्वल्स टू this sin omega t multiplied by A1 is what, A1 is cos alpha, plus cos omega t multiplied by A2 is what, sin alpha, बरोबर. आणि या एक्सप्रेशन वरून आपल्याला काय लिहिता येतं बघा, cos स्क्वेअर प्लस साइन स्क्वेअर ची व्हॅल्यू 1 असते. म्हणजे वी हॅव वन रेस्ट्रिक्शन की A1 स्क्वेअर प्लस A2 स्क्वेअर इक्वल्स टू काय पाहिजे, 1 पाहिजे. A1 स्क्वेअर प्लस A2 स्क्वेअर इक्वल्स टू काय पाहिजे, 1 पाहिजे, बरोबर. किंवा इन जनरल तुम्ही काय करू शकता बघा. आता इथे मी समजा असं घेताना A1 इक्वल्स टू A कॉस अल्फा आणि A2 इक्वल्स टू A साइन अल्फा. कारण आपल्याला हे रेस्ट्रिक्शन, कारण आपण हे कंट्रोल करू शकत नाही ना. आपण A1 आणि A2 ची व्हॅल्यू आपल्याला माहित नाही. A1 आणि A2 कॅन बी एनिथिंग. सो असं म्हणू शकत नाही आपण की A1 स्क्वेअर प्लस A2 स्क्वेअर 1च पाहिजे, बरोबर. त्यामुळे आपण काय केलं, A1 ला A कॉस अल्फा घेतलं, A2 ला A साइन अल्फा घेतलं. सो इथं या दोघांमधून कॉमन काय असणार आहे, बाहेर A. कारण मल्टिप्लाय करताना A कॉमन निघणार आहे, त्याला मी बाहेर घेतो. आणि आता इथे कंडिशन काय होणार, स्क्वेअर करा. A1 स्क्वेअर इज A स्क्वेअर कॉस स्क्वेअर अल्फा, A2 स्क्वेअर इज A स्क्वेअर साइन स्क्वेअर अल्फा. ऍडिशन केलात A स्क्वेअर कॉमन, साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर 1. सो दिस विल बिकम A स्क्वेअर, दिस विल बिकम A स्क्वेअर. आता ही कंडिशन आपल्याला मिळाली. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय लिहिता येतं बघा. परत मी इथं पुढे परत याला एक्सपांड करतो. काय होणार आहे बघा. आता हे जर ऑब्झर्व केलात तुम्ही, साइन A कॉस B प्लस कॉस A साइन B. सो हे A लिहितो मी सुरुवातीला, आणि दिस इज फॉर्म्युला ऑफ व्हॉट, साइन A कॉस B प्लस कॉस A साइन B, साइन A प्लस B, साइन A प्लस B. म्हणजे मला
या सुपरपोजिशन जे आहे, हे जे सुपरपोजिशन घेतलेलं आहे आपण या दोन SHMचं, हे मला A sin ओमेगा टी प्लस अल्फा मध्ये एक्सप्रेस करता आलं. म्हणजे नाव आय हॅव एक्सप्रेस्ड सुपरपोजिशन दिस इक्वल्स टू x1 plus x2 and this has lead to A sin of omega t plus alpha equals to A1 sin omega t plus A2 cos ओमेगा टी. आणि आता याच्यामध्ये मला हे जे रिझल्टंट आपल्याला SHM मिळालेलं आहे, सो दिस इज रिझल्टंट SHM किंवा सुपरपोज्ड रिझल्टंट SHM और सुपरपोज्ड SHM. आता या रिझल्टंट SHM मध्ये ए काय आहे, अँप्लिट्यूड आहे, आणि ओमेगा काय आहे आपला, ओमेगा इज अवर पिरियड. मग आता ओमेगा आपला सेमच आहे, त्यामुळे सेमच राहणार आहे, नो डाऊट. मग अँप्लिट्यूड काय मिळालं आपल्याला, अँप्लिट्यूड इज ए, आणि इथं एचं एक्सप्रेशन मिळालेलं आहे आपल्याला, हे एक्सप्रेशन एचं मिळालेलं आहे. सो रिझल्टंट अँप्लिट्यूड ए इज गिवन बाय काय येणार आहे, स्क्वेअर रूट ऑफ A1 स्क्वेअर प्लस A2 स्क्वेअर, square root of A1 square plus A2 square. So this is the expression for resultant amplitude in superposed SHM in case of A1 sin omega t plus A2 cos omega t. म्हणजे एक जर साइन असेल आणि दुसरं जर कॉस असेल तर रिझल्टंट काढण्याचा, रिझल्टंट अँप्लिट्यूड काढण्याचा हा फॉर्म्युला तुम्ही डिराईव्ह केलेला आहे. आणि त्याच्यासाठी काय बेसिक ट्रिग्नॉमेट्री वापरलेली आपण. पण रिमेंबर की दोघांमध्ये टाइम पिरियड सेमच पाहिजे. टाइम पिरियड जर चेंज केला, डिफरंट घेतला तर इट विल बिकम मोर कॉम्प्लिकेटेड केस. त्याच्यानंतर फेज कॉन्स्टंट तुम्ही डिफरंट घेऊ शकता, इट विल नॉट बिकम मच डिफिकल्ट. फेज कॉन्स्टंट जर डिफरंट घेतला तर काय करायचं, मगाचा फॉर्म वापरायचा, दॅट बिकम्स मोर सिम्पलर. एकाच मग आता इथं साइन आहे, दुसऱ्यात कॉस आहे, मग काय करायचं, कॉसचं साइन मध्ये लिहून घ्यायचं. कॉस थिटा, कॉसचं साइन कसं करायचं, इकडे मी लिहितो. कॉसचं साइन बघा कसं करायचं, समजा साइन थिटा आहे, तर साइन थिटा यू कॅन राईट इज ॲज कॉस ऑफ पाय बाय 2 मायनस थिटा, बरोबर. किंवा कॉस थिटा आहे, कॉस थिटा तुम्ही साइन मध्ये लिहायचा आहे, यू कॅन राईट एज पाय बाय 2 मायनस थिटा. दिस इज क्वाइट सिम्पल. म्हणजे साइनचं कॉस किंवा कॉसचं साइन करणं सोपं आहे. तर समजा इथं समजा आपण सम फेज कॉन्स्टंट असता तर या कॉसचं साइन केलं असतं, अँड देन वी वुड हॅव युज्ड प्रिव्हियस फॉर्म्युला, ज्याच्यामध्ये आपण इन जनरल केस कन्सिडर केलेली आहे. लक्षात. So this is all about composition of two SHMs. So next आपण briefly will discuss about the springs now. So next part जो आहे it is on spring. आता आपण स्प्रिंग मध्ये बघितलेलं आहे, बरोबर. फॉर ऑसिलेटिंग मासलेस स्प्रिंग, समजा एखादी स्प्रिंग आहे अँड स्प्रिंग लाईक मास अटॅच केलेला आहे, बरोबर. लेट्स कन्सिडर लेट mass is attached to mass m is attached to massless spring. स्प्रिंग ला मास नाही आहे, massless spring of spring constant. स्प्रिंग ला स्प्रिंग कॉन्स्टंट असणार आहे, स्प्रिंग कॉन्स्टंट k, स्प्रिंग कॉन्स्टंट k. देन म्हणजे हे काय झालं थोडक्यात, दिस इज नथिंग बट स्प्रिंग मास सिस्टम. This is nothing but spring mass system. म्हणजे या पद्धतीने सपोज दिस इज वन रिजिड सपोर्ट, इथं तुमच्याकडे स्प्रिंग आहे, या स्प्रिंगला तुम्ही काय केलेलं आहे, एक मास अटॅच केलेला आहे, बरोबर. अँड नाव दिस इज मुव्हिंग ऑन सम फ्रिक्शनलेस सरफेस, दिस मास इज यम. या स्प्रिंगला कुठलाही मास नाही आहे आणि या स्प्रिंगचा स्प्रिंग कॉन्स्टंट काय के. सो याचा टाइम पिरियड आपल्याला माहित आहे, टी इज गिवन बाय 2 पाय स्क्वेअर रूट ऑफ एम डिवायडेड बाय के, एम डिवायडेड बाय के, हे माहित आहे. मग आता आपल्याला काय बघायचं आहे, आता हा जो स्प्रिंग कॉन्स्टंट आहे इट इज अ प्रॉपर्टी ऑफ स्प्रिंग. मग ही कशावर डिपेंड असते, तर दिस के स्प्रिंग कॉन्स्टंट इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू लेंथ ऑफ स्प्रिंग. म्हणजे स्प्रिंगची लेंथ जितकी जास्त तितका स्प्रिंगचा कॉन्स्टंट जो आहे तो कमी, किंवा वाईस वर्सा, जितकी स्प्रिंगची लेंथ कमी तितका स्प्रिंग कॉन्स्टंट काय असणार आहे, जास्त असणार आहे. याचं मिनिंग काय बघा, सपोज इफ अ स्प्रिंग इज कट, समजा आपण एक स्प्रिंग घेतली, स्प्रिंग इज कट इनटू n इक्वल पार्ट्स, then each part will have
स्प्रिंग कॉन्स्टंट. आता प्रत्येक पार्टचा स्प्रिंग कॉन्स्टंट समजा के डॅश आहे, तर तो काय असणार आहे बघा. आता समजा ही स्प्रिंग आहे आपल्याकडे सुरुवातीला, याचा स्प्रिंग कॉन्स्टंट के आहे आणि समजा याची लेंथ किती आहे, एल आहे. लेट्स से याची लेंथ एल आहे. मग आता आपण काय केले, याची एन इक्वल पार्ट्स केले. मग एन इक्वल पार्ट केल्यानंतर प्रत्येक पार्टची लेंथ काय झाली, एल डिवायडेड बाय एन झाली. म्हणजे इनफॅक्ट काय झाली, ती लेंथ रिड्यूस झाली. आणि लेंथ जर रिड्यूस झाली तर स्प्रिंग कॉन्स्टंट काय व्हायला पाहिजे, वाढायला पाहिजे. त्यामुळे प्रत्येक पार्टचा, ज्या अर्थी प्रत्येक पार्टची लेंथ ओरिजिनल लेंथच्या 1/n टाइम्स आहे, त्या अर्थी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असल्यामुळं प्रत्येक स्प्रिंगचा म्हणजे प्रत्येक पार्टचा जो स्प्रिंग कॉन्स्टंट आहे दॅट विल बिकम n टाइम्स ओरिजिनल स्प्रिंग कॉन्स्टंट. दॅट विल बिकम n टाइम्स ओरिजिनल स्प्रिंग कॉन्स्टंट. म्हणजे महत्वाचं काय, दिस रिलेशन. जितकं स्प्रिंगची लेंथ कमी तितकं स्प्रिंग कॉन्स्टंट जास्त. दॅट इज इनव्हर्स रिलेशन. दॅट इज इनव्हर्स रिलेशन. सो दिस इज वन इम्पॉर्टंट पार्ट. त्याच्यानंतर नेक्स्ट दोन पार्ट जे आहेत ते आपण ऑलरेडी बघितलेले आहेत, बट आय विल ब्रीफ अगेन. बघा आता या स्प्रिंगचं समजा आपण कॉम्बिनेशन केलं, या स्प्रिंगचं काय केलं, कॉम्बिनेशन. आता कॉम्बिनेशन करायचं म्हणजेच काय, तर एक तर आपण हे स्प्रिंग्स सिरीज मध्ये कनेक्ट करू शकतो किंवा पॅरलल मध्ये करू शकतो. समजा मी म्हटलं स्प्रिंग्स इन सिरीज, पहिल्यांदा आपण समजा सिरीज कनेक्शन कन्सिडर केलं. दोन स्प्रिंग सिरीज मध्ये जोडलेले आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल कशी केस आहे बघा, सपोज लेट्स से दिस इज रिजिड सपोर्ट, वन स्प्रिंग इज अटॅच्ड, याला समजा दुसरी स्प्रिंग अटॅच केली तुम्ही आणि समजा याला मास जोडले तुम्ही. सो याचा समजा स्प्रिंग कॉन्स्टंट K1 आहे, याचा K2 आहे. मग याच्यामध्ये महत्वाचं काय बघा, आणि लेट्स से इफेक्टिव्ह स्प्रिंग म्हणजे दिस इज इक्विव्हॅलंट टू समजा असं म्हटलं मी, सेम सपोर्ट, दिस इज इक्विव्हॅलंट टू suppose both springs are replaced by single spring and same mass is attached to that spring. This is equivalent to this. So this K is called resultant resultant spring constant of series combination of spring constants K1 and K2. मग या resultant spring constant ची व्हॅल्यू काय असते हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. मग या केसमध्ये याच्यामध्ये बघा, जे नेट एक्सटेन्शन आहे, नेट एक्सटेन्शन ऑफ स्प्रिंग, net extension of spring is sum of extensions of individual spring. म्हणजेच काय की या समजा या फर्स्ट स्प्रिंगचं एक्सटेन्शन समजा K1 आहे आणि या सेकंड स्प्रिंगचं एक्सटेन्शन K2 आहे, तर पूर्ण सिस्टीमचं एक्सटेन्शन काय असणार आहे, दॅट विल बी ऍडिशन ऑफ x1 and x2. दॅट इज व्हॉट रिटन हियर. आणि इथं जो फोर्स आहे, जे फोर्स ऑन each spring विल बी सेम. फोर्स जो असणार तो काय असणार आहे, प्रत्येक स्प्रिंग वर सेम असणार आहे. स्प्रिंग विल बी सेम, फोर्स ऑन each spring विल बी सेम. म्हणजे इथं तुम्ही ब्रॅकेट मध्ये लिहून घ्या, सेम फोर्स डिफरंट एक्सटेन्शन. मग याच्यामुळे काय होणार बघा, समजा मी नेट एक्सटेन्शन लिहिलं, x इक्वल्स टू x1 प्लस x2, मग मी काय लिहिणार, आपल्याला माहिती आहे फोर्स जो असतो रिस्टोरिंग फोर्स, तो आपण काय लिहितो, kx लिहितो. मग x चा फॉर्म्युला काय लिहू शकतो आपण, फोर्स डिवायडेड बाय, सो दिस इज नेट एक्सटेन्शन, दिस इज नेट स्प्रिंग कॉन्स्टंट K, इक्वल्स टू सेम फोर्स ऍक्ट होतो F, फोर्स विल रिमेन सेम, डिवायडेड बाय फर्स्ट एक्सटेन्शन साठी फर्स्ट स्प्रिंग कॉन्स्टंट प्लस F अपॉन K2. F गेट्स कॅन्सल्ड, याच्यावर तुम्हाला रिलेशन काय मिळालं बघा, 1/K इक्वल्स टू 1/K1 plus 1/K2. So this is exactly similar to what? This is exactly similar to parallel combination of resistors. बघा एनालॉजी आहे, अगेन एनालॉजी म्हणजे सिमिलॅरिटी आहे. सिमिलॅरिटी बघा, रेजिस्टर्स जर तुम्ही पॅरलल मध्ये कनेक्ट केले तर नेट रेजिस्टन्स तुम्ही कसं काढता, 1/R इक्वल्स टू 1/R1 प्लस 1/R2. त्याच्यामध्ये सुद्धा पॅरलल कॉम्बिनेशन जर असेल तर करंट फ्लोइंग थ्रू each resistance is different and potential difference across each resistance is same. इथं एक्झॅक्टली सिमिलॅरिटी आहे. फोर्स ऍक्टिंग ऑन each spring is same but extension of each spring will be different.
बरोबर, म्हणजे डिफरंट आहे त्यांची टोटल ऍडिशन इज गिव्स नेट एक्सटेन्शन. मग इथे एक्झॅक्टली सिमिलर आहे. म्हणजे स्प्रिंग कॉन्स्टंटचं रिलेशन जे आहे कॉम्बिनेशन मध्ये आणि रेजिस्टरचं जे आहे इट इज क्वाईट सिमिलर. म्हणजे पण याच्यामध्ये काय स्प्रिंग सिरीज मध्ये आणि रेजिस्टर्स मात्र पॅरलल मध्ये. मग तुम्हाला जर कॅपॅसिटर झाला असेल तर कॅपॅसिटर माहिती आहे तुम्हाला, कॅपॅसिटरचं एक्झॅक्टली उलट असतं रेजिस्टरच्या. सो स्प्रिंग्स अँड कॅपॅसिटर्स आर एक्झॅक्टली अनॉलॉजिकल. स्प्रिंग्स अँड कॅपॅसिटर्स आर एक्झॅक्टली अनॉलॉजिकल. बरोबर. आणि त्याच पद्धतीने तुम्ही पॅरलल साठी पण डिराईव्ह करू शकता. पॅरलल साठी कसं डिराईव्ह करणार आहे तुम्ही, एक्झॅक्टली सिमिलर फॅशन मध्ये. पॅरलल साठी काय येणार आहे बघा, हे नोट डाऊन करून घेतल्यानंतर नेक्स्ट बघा पॅरललचं. स्प्रिंग्स इन पॅरलल. समजा पॅरलल, समजा हा फिक्स सपोर्ट आहे, रिजिड सपोर्ट. आता दोन स्प्रिंग्स आपल्याला जोडलेल्या आहेत, पॅरलल मध्ये आहेत. सपोज लेट्स से दिस इज फर्स्ट स्प्रिंग, दिस इज अनदर स्प्रिंग. आणि समजा या दोघांना आपण मास जोडलेला आहे. दोघांना काय जोडलेलं आहे, मास m. Suppose this spring constant is K1, this is K2, and now this is exactly equal to a single spring ज्याला सेम मास आपण अटॅच केलं. समजा याचा स्प्रिंग कॉन्स्टंट K आहे. बरोबर. मग आता इथं काय असणार आहे बघा, इथं फोर्स जो ऍक्ट होणार आहे दोघांचं एक्सटेन्शन, जेवढं K1 चं एक्सटेन्शन होईल पहिल्या स्प्रिंगचं तेवढंच K2 चं एक्सटेन्शन होणार आहे. सो हिअर एक्सटेन्शन इज सेम, extension is same, but force is different. कारण या पहिल्या स्प्रिंग वरचा फोर्स आणि दुसऱ्या स्प्रिंग वरचा फोर्स हा डिफरंट असणार आहे. मग आपण फोर्स जो डिफरंट आहे, सो नेट फोर्स इक्वल्स टू इच इंडिव्हिज्युअल फोर्स F1 प्लस F2. सो देअरफॉर एक्सटेन्शन प्रत्येकाचं सेमच आहे. सो लेट्स से एक्सटेन्शन इज x. सो नेट फोर्स, net spring constant into extension x, K1 into extension same x plus K2 extension same x. x काढून टाका, K equals to K1 plus K2. म्हणजे जर पॅरलल मध्ये असतील तर स्प्रिंग कॉन्स्टंटची ऍडिशन होते आणि सिरीज मध्ये असतील तर मात्र मग रेसिप्रोकल घेऊन त्यांच्या रेसिप्रोकलची ऍडिशन होत असते. लक्षात. सो दिस इज ऑल अबाउट पॅरलल कनेक्शन अँड सिरीज कनेक्शन ऑफ स्प्रिंग्स. हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे, पण एनिवे वी हॅव रिव्हिजिटेड. आणि काही वेळेस बघा असं केसेस असतात, म्हणजे तुम्हाला आयडेंटिफाय करता आलं पाहिजे. मग त्यासाठी मी हे लिहून दिलेलं आहे तुम्हाला की सेम एक्सटेन्शन अँड डिफरंट फोर्स. सेम एक्सटेन्शन अँड डिफरंट फोर्स. मग समजा काही वेळेस काय होतं, कॉम्प्लिकेटेड जॉमेट्रिकल डायग्राम दिलेले असते कनेक्शन ऑफ स्प्रिंग वापरून आणि आपल्याला त्याच्यामध्ये नेमकं कळत नाही की आपण सिरीज मध्ये घ्यायचं का पॅरलल मध्ये. मग काय बघायचं, लॉजिकली एक्सटेन्शन बघायचं प्रत्येक स्प्रिंगचं. जर स्प्रिंगचं एक्सटेन्शन सेम असेल तर इट इज ट्रीटेड इन पॅरलल कॉम्बिनेशन, आणि जर एक्सटेन्शन डिफरंट असेल देन इट इज ट्रीटेड इन सिरीज कॉम्बिनेशन. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा, एक सिंपल एक्झाम्पल बघूया आपण. समजा दिस इज वन फिक्स सपोर्ट. समजा अशी एक स्प्रिंग आहे, याला मास जोडलंय आणि याच्या दुसऱ्या साईडला दुसरी स्प्रिंग आहे. इट इज कनेक्टेड टू अनदर रिजिड सपोर्ट. सपोज दिस इज K1, दिस इज K2. लेट्स से दिस मास m. आता काय होणार आहे, समजा हे मास जे आहे ते समजा डिस्प्लेस केलं आणि इथं आणलं आपण. बरोबर. मग आता इथून ते इथंपर्यंत डिस्प्लेसमेंट झालेली आहे. मग पहिल्या स्प्रिंगचं एक्सटेन्शन काय असणार आहे, x, आणि दुसऱ्या स्प्रिंगचं पण, कारण ही मीन पोझिशन आहे. ही काय झाली, मीन पोझिशन. मीनच्या पोझिशन एकाचं फक्त काय होणार आहे, इलॉंगेशन होणार आहे, आणि दुसऱ्या स्प्रिंगचं काय होणार आहे, कॉम्प्रेशन होणार आहे. पण डिस्प्लेसमेंटसाठी आपल्याला इलॉंगेशन आणि कॉम्प्रेशन महत्वाचं नाहीये. आपल्यासाठी काय महत्वाचं आहे की डिस्प्लेसमेंटचं मॅग्निट्यूड किती आहे, दॅट इज x. K1 साठी पण x असणार आहे आणि K2 साठी पण x असणार आहे. मग या केसमध्ये एक्सटेन्शन काय राहिलेलं आहे, सेम. जर एक्सटेन्शन सेम असेल तर दिस इज व्हॉट, दिस इज पॅरलल कॉम्बिनेशन. सो इन दिस केस, सो दिस इज पॅरलल कॉम्बिनेशन. पण जर डायग्राम कडे बघितलात तर डायग्राम मध्ये बघा मध्ये मास वाटतंय, आणि मग अदरवाईज जर समजा मास नसतं तर मग K1 आणि K2 एका सलग लाईन मध्ये म्हणजे सिरीज मध्ये वाटतात. पण दॅट इज नॉट करेक्ट. बरोबर. कारण हे डिसाइड कशावरून करायचं, एक्सटेन्शन कसं आहे. एक्सटेन्शन सेम असेल
तर पॅरलल, एक्सटेन्शन डिफरंट असेल तर सिरीज. सो इथं पॅरलल आहे, त्यामुळे नेट स्प्रिंग फोर्स वुड बी K1 प्लस K2. नेट स्प्रिंग फोर्स जो असणार आहे तो काय, स्प्रिंग कॉन्स्टंट असणार तो काय असणार आहे, K1 प्लस K2 असणार आहे. सो दिस इज समथिंग टू कीप इन माइंड. ओके, त्याच्यानंतर मग आता नेक्स्ट काही पार्ट बघणार आहे आपण. नेक्स्ट पार्ट जो आहे, काही आपण एक्झाम्पल्स बघणार आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्याला पार्टिकल इज परफॉर्मिंग SHM, पण त्याचा आपल्याला टाइम पिरियड वगैरे आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. बघा, काही वेळेस समजा अर्थ कन्सिडर करा. आता समजा ही अर्थ आहे. आता अर्थचा शेप अप्रॉक्सिमेटली स्पिअर आहे. आता समजा तुम्ही असं इथून असा बोर, म्हणजे असं तुम्ही खड्डा काढत गेलात समजा अलॉंग अ डायमीटर, आणि असा पूर्ण थ्रू आउट खड्डा काढला असा. आणि समजा इकडून जर एखादा ऑब्जेक्ट तुम्ही रिलीज केलात, आता हे खड्डा काढल्यामुळे असे अर्थचे दोन तुकडे होत नाहीत, कारण अर्थचा शेप जो आहे तो स्पेरिकल आहे. म्हणजे समजा बॉल घेतलात तुम्ही, टेनिस बॉल, आणि त्याला वरून आरपार ड्रिल केलात, तर एक मध्ये काय फक्त तयार होणार आहे, एक बोर तयार होणार आहे, बरोबर. त्याच्यातून तुम्ही समजा एखादा छोटा बॉल वगैरे तुम्ही काय करू शकता, ड्रॉप करू शकता, बरोबर. मग त्याच पद्धतीनं अर्थ मध्ये आपण ड्रिल केलेला आहे. आणि आता समजा इथून ऑब्जेक्ट रिलीज केला, तर ऑब्जेक्ट रिलीज केल्यानंतर काय होणार आहे, इथं ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट होणार आहे. इट विल ट्रॅव्हल टुवर्ड सेंटर. इथं सेंटरला गेल्यानंतर हा थांबणार नाही, इथं सेंटरला गेल्यानंतर ग्रॅव्हिटेशनल फोर्स 0 होणार, पण इट विल नॉट स्टॉप हिअर, कारण इनर्शिया असणार आहे. इनर्शियामुळे काय होणार आहे, इट विल कीप मुव्हिंग टू बॉटम साइड. इथंपर्यंत गेला समजा, इथं गेल्यानंतर काय होणार, परत जसं जसं खाली जाईल तसं टुवर्ड सेंटर अर्थचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट होणार. अगेन इट विल कीप मुव्हिंग टुवर्ड सेंटर. परत इनर्शिया असल्यामुळे इथं थांबणार नाही, अगेन इट विल मूव्ह अप. अगेन ग्रॅव्हिटेशनल फोर्स मूव्ह डाऊन. अगेन इनर्शिया कीप मुव्हिंग. अगेन ग्रॅव्हिटेशनल फोर्स टुवर्ड सेंटर. आणि हे काय होणार, मग टू अँड फ्रो मोशन अबाउट दिस सेंटर कंटिन्यू होणार आहे. मग टू अँड फ्रो मोशन जर असेल तर वी कॉल दिस एज SHM. म्हणजेच काय, सपोज इफ टनल is dug along a diameter of earth and body is put in it, then it performs SHM. म्हणजे काय असणार आहे, टू अँड फ्रो मोशन आहे, म्हणजेच काय, SHM असणार आहे. मग आता इथं आपल्याला काय करायचं आहे, SHM आहे ना, तर आपल्याला याचा टाइम पिरियड डिसाइड करायचा आहे. लेट्स डिटरमाइन द टाइम पिरियड. मग टाइम पिरियड डिटरमाइन कसा करायचा, बघा. टाइम पिरियड डिटरमाइन करायचं बेसिक मेथडॉलॉजी तुम्हाला मी सांगतोय. बेसिक मेथडॉलॉजी काय, बघा. फोर्स जो आहे, फोर्स इज नथिंग बट व्हॉट, मास multiplied by acceleration. So this is mass of particle. Performing SHM. And this is acceleration. Of SHM. And acceleration of SHM is given by minus omega square x. Where this omega is angular frequency of SHM, x is the displacement in SHM. Okay. सो आपल्याला फक्त फाइंड आउट काय करायचं असतं की SHMच्या केसमध्ये याला SHM म्हणजेच काय, टू अँड फ्रो मोशन करण्यासाठी रिस्टोरिंग फोर्स कुठला कारणीभूत आहे. मग इथं जो रिस्टोरिंग फोर्स आहे की ज्याच्यामुळे ही टू अँड फ्रो मोशन होते, तो रिस्टोरिंग फोर्स इज नथिंग बट वेट. दिस इज नथिंग बट वेट. मग वेट काय असतं त्याचं, आता रिस्टोरिंग फोर्स आहे म्हणून मी मायनस साईन देतो, कारण इथं मायनस साईन कन्सिडर केलेलं आपण. मास इंटू ऍक्सलरेशन. मग समजा इथं आहे आपला ऑब्जेक्ट आहे. समजा या ऑब्जेक्टचं सेंटर पासूनचं डिस्टन्स जे आहे ते लेट्स कॉल दिस एज स्मॉल आर. मग आता ही मीन पोझिशनच आहे आपली, सेंटर इज अवर मीन पोझिशन. सो इथं एक्स डिस्प्लेसमेंट जी आहे दॅट इज इक्वल टू आर. आणि आता या जी ची व्हॅल्यू ऍट आर डेप्थ आपल्याला माहिती आहे, म्हणजे सेंटर पासून आर डिस्टन्स वर माहिती आहे आपल्याला. फॉर्म्युला काय असतो, GMR डिवायडेड बाय आर क्यूब. मग जर मी समजा हे दोन इक्वेट केले फोर्सेस, कुठला बघा, फोर्स मास
मास इंटू ऍक्सेलरेशन मायनस ओमेगा स्क्वेअर. आता एक्स ची डिस्प्लेसमेंट मीन पोझिशन पासून किती आहे ती आर आहे, इक्वल्स टू वेट काय आहे आता हे मायनस रिस्टोरिंग फोर्स मास इंटू ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशनची व्हॅल्यू जी एम आर डिवायडेड बाय आर क्यूब. आर रेडियस ऑफ अर्थ, आर आर कॅन्सल, एम एम कॅन्सल, ओमेगा स्क्वेअर मायनस साइन काढून टाका, ओमेगा स्क्वेअर इक्वल्स टू काय मिळालं बघा gm डिवायडेड बाय आर क्यूब, gm डिवायडेड बाय आर क्यूब. याला रिअरेंज करा, दिस कॅन बी रिटन एज gm अपॉन आर स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय 1 अपॉन आर. सो दिस इज नथिंग बट gm अपॉन आर स्क्वेअर म्हणजेच काय ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, acceleration due to gravity on earth's surface. Let's call this as g. That's why I have written purposefully as g into bracket small r and divided by काय r. म्हणजेच ओमेगा ची व्हॅल्यू तुम्हाला काय मिळाली स्क्वेअर रूट ऑफ g डिवायडेड बाय r. आणि मग याचा फॉर्म्युला माहित आहे 2 पाय डिवायडेड बाय ओमेगा. 2 पाय डिवायडेड बाय ओमेगा इज व्हॉट, दिस इज 2 पाय रेसिप्रोकल ऑफ ओमेगा रूट ऑफ r डिवायडेड बाय g, रूट ऑफ r डिवायडेड बाय g. म्हणजे इथं जो काही हा आपला पार्टिकल आहे या खड्ड्यामध्ये टाकलेला जो एसएचएम परफॉर्म करतोय, तसं एनी लॉजिकल एसएचएम जे आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला टाइम पिरियड काढायचा असेल तर फोर्स ऑलवेज टेकन ॲज एम ए इज आवर मायनस ओमेगा स्क्वेअर एक्स. दिस इज फिक्स्ड. हे एम म्हणजे जो पार्टिकल आपला एसएचएम परफॉर्म करतोय त्याचं मास घ्यायचं, ऍक्सिलरेशन ठरलेलं असतं ओमेगा स्क्वेअर एक्स. एक्स म्हणजे डिस्प्लेसमेंट आहे ते प्रॉपरली तुम्हाला त्या डिपेंडिंग ऑन एक्झाम्पल चूज करायचं आहे. आणि फक्त त्या एक्झाम्पल मध्ये रिस्टोरिंग फोर्स कुठला आहे जो त्या पार्टिकलला एसएचएम परफॉर्म करण्यासाठी कारणीभूत ठरतोय तो तुम्हाला आयडेंटिफाय करायचा आहे. मग आपल्या या केसमध्ये वेट आहे, सो दॅट्स वाय वी हॅव टेकन एम जी. पण जी ग्रॅव्हिटेशनल ऍक्सेलरेशन ऍट दॅट डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल किंवा ऍट दॅट पोझिशन फाइंड आउट करायचे आहे. सो दॅट इज इनसाइड द अर्थ, आणि इनसाइड द अर्थ साठी आपल्याला जीचा फॉर्म्युला माहित आहे. या सगळ्यांना इक्वेट करून आपण ओमेगाची व्हॅल्यू फाइंड आउट केली आणि त्याच्यावरून आपण टाइम पिरियड फाइंड आउट केलेला आहे. ओके, सो नोट दिस डाउन. सो हे झाल्यानंतर we'll see few more examples like this and then we'll end and we'll start with MCQs. So 1 मिनिट राहिलेला आहे, I will stop recording आणि 1 मिनिटानंतर तुम्ही पुन्हा लिंक जॉईन करू शकता.